चला तर मग आज आपण बनवू हुलग्याचे शिंगोळे. हुलग्याच्या शिंगोळ्यासाठी आपण हे वाटण घेणार आहोत. त्याच्यात भाजलेले शेंगदाणे, हे हुलग्याचं पीठ, त्याच्यामध्ये आपण केलेलं थोडंसं वाटण, मीठ आणि थोडंसं तेल टाकून त्याचा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. गोळा करून झाल्यानंतर तो थोडासा 10-15 मिनटं भिजत ठेवायचा. त्याच्यानंतर आपण एक पातेलं ठेवून त्याच्यामध्ये आपण फोडणी तयार करणार आहोत. त्याच्यात राहिलेलं थोडंसं वाटण ते परतून घेऊन आता पिठाचे आपण असे पातळ असे शिंगोळे करून घेणार आहोत. आणि उकळी आल्यानंतर हे केलेले शिंगोळे त्याच्यामध्ये आपण सोडून मंद आचेवरती शिंगोळे चांगले शिजून घेणार आहोत. शिजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा हुलग्याचं पीठ आणि थोडंसं पाणी, गरम पाणी टाकून ते आपण त्या शिजलेल्या शिंगोळ्यामध्ये टाकणार आहोत. याच्यामुळं आपल्याला शिंगोळ्याला एक घट्टपणा येतो. आणि असे 10-15 मिनटं असे एक उकळी आणून देऊन रेडी आपले हे हुलग्याचे शिंगोळे खाण्यासाठी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब